नमस्कार मंडळी, माझं नाव देव्यानी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज मी खास तुमच्यासाठी सण समारंभांसाठी आणि घरातील कार्यक्रमांसाठी करण्यात येण्यासारखा एक सिंपल मेकअप लुक घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला हा लुक आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा लुक लग्न, साखरपुडा, वाढदिवस, रिसेप्शन किंवा कोणताही दुसरा कार्यक्रम असेल तर अगदी सुंदर दिसण्यासारखा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी चेहरा आधी स्वच्छ धुवून मॉइश्चराईज करून घेतला आहे. त्यानंतर मी स्विस ब्युटीचं हे हायलायटिंग प्रायमर यूज करत आहे. यामुळे चेहरा छान स्मूथ होतो आणि चेहऱ्यावर एक चांगला ग्लो येतो. मी ज्या प्रकारे डॉट डॉट करून सगळीकडे लावला आहे त्या प्रकारे तुम्हाला चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे प्रायमर. स्पेशली टी झोनला तर तुम्हाला लावायचाच आहे. तुम्ही बघू शकता छान ग्लो आलेला आहे. यानंतर मी इनसाइट कॉस्मेटिक्सचं ऑरेंज करेक्टर यूज करते आहे. ऑरेंज करेक्टरमुळे चेहऱ्यावरील डार्क सर्कल्स, डार्क स्पॉट्स कवर करायला मदत होते. हे सुद्धा छान डॉट डॉट करून जिथे जिथे गरज आहे तिथे लावून घ्यायचं आहे. माझ्या डोळ्यांवर, डोळ्याखाली थोडासा डार्क सर्कलचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी तिथेही लावून घेत आहे. आणि छान असा ब्युटी ब्लेंडर ओला करून त्याच्याने तुम्हाला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ओल्या ब्युटी ब्लेंडरने प्रॉडक्ट्स खूप छान ब्लेंड होतात. वेळ घेऊन हळूहळू ब्लेंड करायचं आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता किती छान सगळे स्पॉट्स कवर झालेले आहेत. डार्क सर्कल्ससुद्धा कवर झालेले आहेत. स्किन कशी इवन टोन दिसत आहे. यानंतर मी मायग्लॅमचं सुपर सिरम कन्सिलर यूज करत आहे. यामध्ये माझा शेड आहे 102 गोल्डन. जिथे जिथे आपण मगाशी ऑरेंज करेक्टर यूज केलं आहे तिथे तिथे आपल्याला हे कन्सिलर यूज करायचं आहे. तसेच मी आज कोणताही फाउंडेशन वापरणार नाही आहे. हाच कन्सिलर थोडा थोडा चेहऱ्यावर जिथे गरज आहे तिथे लावून मी छान ब्लेंड करून घेणार आहे. कन्सिलरसुद्धा अगदी थोडा थोडाच लागेल तितकाच यूज करायचा आहे. कन्सिलरसुद्धा तुम्हाला ब्युटी ब्लेंडरनेच डॅबिंग मोशनमध्ये छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. छान सावकाश ब्लेंड करून घ्या. ब्लेंडिंगला प्रॉपर वेळ द्या. जितक्या चांगल्या प्रकारे बेस प्रॉडक्ट ब्लेंड होतात तितकाच छान आपला बेस दिसायला लागतो आणि मेकअपही सुंदर होतो. कन्सिलर व्यवस्थित ब्लेंड केल्यामुळे चेहरा किती छान इवन टोन दिसत आहे तुम्ही बघू शकता. कन्सिलर ब्लेंड करून झालेलं आहे. आता बेसला सेट करण्यासाठी मी मायग्लॅमचं सुपर सिरम कॉम्पॅक्ट यूज करणार आहे. यामध्ये माझा शेड आहे 102 बेज. हा कॉम्पॅक्ट मी रोज वापरते. बेसला अतिशय सुंदररित्या सेट करायला मदत होते याची. कोणताही क्रीम किंवा लिक्विड कन्सिस्टन्सी असलेला प्रॉडक्ट छान सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट किंवा सेटिंग पावडर यूज करायची असते. मी कॉम्पॅक्ट पावडर पूर्ण चेहऱ्यावर, गळ्यावर, कानांवर लावून घेत आहे. चेहऱ्याबरोबरच कान आणि मान यांना विसरायचं नाही, नाहीतरी मेकअप पूर्णपणे आर्टिफिशियल म्हणजेच कृत्रिम दिसेल आणि विचित्रही दिसेल. बेस छान सेट झाला आहे तुम्ही बघू शकता. आता मी आयब्राऊ छान सेट करून घेणार आहे. त्यासाठी मी मायग्लॅमचं लिट ब्राऊ डिफायनर पेन्सिल यूज करते आहे इन दी शेड शूक. ब्राउजला आधी छान कोम करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये फील करते आहे. जिथे जिथे गरज आहे तिथे थोडं थोडं टचअप करायचं आहे आपल्याला. आयब्रो फील करताना पेन्सिल हलक्या हातानेच यूज करावी आणि आयब्रोचा जो नॅचरल शेप आहे त्यामध्येच तुम्हाला फील करायचं आहे, नाहीतर ते खूप विचित्र दिसायला लागेल. पुन्हा आयब्रोजला छान कोम करून घ्या आणि शेप व्यवस्थित आलेला आहे की चेक करून बघा. दिसत आहेत ना दोन्हीकडचे आयब्रोज सेम सेम. आय मेकअपसाठी मी मार्सचं द सिटी पॅराडाईजमधील दिल्ली हे पॅलेट यूज करते आहे. यातला किताब हा शेड मी क्रीजला छान लावून घेत आहे. आय शॅडो ब्लेंड करताना नेहमी आउटवर्ड टू इनवर्ड म्हणजे बाहेरून आत असाच ब्लेंड करायचा आहे. दोन्ही डोळ्यांना सेम किताब हा शेड मी लावून घेतलेला आहे. अगदी थोडा कलर मी ब्रशमध्ये पिक केला आहे आणि हलक्या हाताने ब्लेंड करत आहे.
आय मेकअप मी मुद्दाम सिंपल ठेवला आहे जेणेकरून तो कोणत्याही आउटफिटवर छान दिसेल। यानंतर सेम पॅलेटमधील टुकटुक हा शेड मी यूज करते आहे। टुकटुक हा एक शिमरी शेड आहे। शिमर शेड्सना आपण मेटॅलिक शेड्स असं पण म्हणू शकतो। हा शेड मी माझ्या पूर्ण आयलिडला लावून घेत आहे। आय मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते ब्लेंडिंग। जितकं छान ब्लेंडिंग तितका छान तुमचा आय मेकअप दिसणार आहे। या ब्रशने हवे तितका कलर बिल्ड होत नाही आहे, म्हणून मी एक फ्लॅट शेडर ब्रश यूज करेन आणि जेणेकरून हवी तितकी कन्सिस्टन्सी बिल्ड करायला हेल्प होईल। फ्लॅट शेडर ब्रशने शिमरी शेड्स, मेटॅलिक शेड्स लावायला खूप मदत होते। वाव, मला तरी आय लुक खूप आवडला आहे। तुम्हाला आवडला का? आता मी दोन्ही शेड्स छान एकमेकांमध्ये ब्लेंड करून घेते आहे। कुठेही हार्श लाईन्स राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आपल्याला। यानंतर मी फेस मेकअपसाठी माय ग्लॅमचं चिझल इट हे पॅलेट यूज करते आहे। ब्रॉन्झर, ब्लश, हायलायटर हे तिन्ही प्रॉडक्ट्स एकाच पॅलेटमध्ये मिळतात। तर सगळ्यात आधी मी ब्रॉन्झिंग म्हणजेच कॉन्टोरिंग करून घेणार आहे। तोंडाचा पाऊट केला तर जिथे खड्डा पडतो तिथे आपल्याला कॉन्टोरिंग करून घ्यायचं आहे। यानंतर नोज कटिंग करून घ्यायचं आहे जेणेकरून नाकाचा शेप अगदी उठावदार दिसेल। मी ज्या प्रकारे करते त्या प्रकारेच तुम्हालाही करायचं आहे। नाकाला हाताने कॉन्टोरिंग करणं इझी पडतं। यानंतर मी ब्लश लावते आहे। ब्लश ॲपल ऑफ चिक्स म्हणजेच गालाचा उंचवटा जिथे आहे तिथे लावायचा असतो। यानंतर मी हायलाईट करून घेते आहे चीक बोन्सना, नाकावर, क्युपिड बोन्सला म्हणजेच ओठांच्या वर, हनुवटीवर आणि थोडंसं कपाळावर असं छान हायलाईट करून घ्यायचं आहे। सोबतच ब्राऊ बोन्सना पण छान हायलाईट करून घ्यायचं आहे जेणेकरून आयब्रोजचा शेप आणखी उठावदार दिसतो। कॅमेरा बंद असताना मी जॉ लाईनला आणि कपाळाला कॉन्टोरिंग करून घेतलेलं आहे। यानंतर मी माय ग्लॅमचं सुपरफूड हे काजळ लावते आहे। काजळ नेहमी हळू आणि छोट्या छोट्या स्ट्रोक्समध्ये लावायचं आहे। बघा मी कशी लावते आहे त्याप्रमाणेच तुम्हाला लावून घ्यायचं आहे। इथे मी जरा डार्कच काजळ लावते जेणेकरून डोळे छान उठावदार दिसतील। जर आपण अप्पर वॉटरलाईनला सुद्धा काजळ लावला तर डोळे अतिशय सुंदर दिसतात आणि एक वेगळाच लुक येतो डोळ्यांना। डोळे अगदी बोल्ड आणि ब्युटिफुल दिसतात, बरोबर ना? यानंतर मी मार्सचा फॅब लॅश मस्कारा यूज करते आहे। हा अतिशय सुंदर आणि अफोर्डेबल मस्कारा आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। यामुळे मला फॉल्स लॅशेस लावायची गरज पडत नाही। नॅचरल लॅशेसना लेंथ आणि व्हॉल्यूम देण्यासाठी हा मस्कारा मी यूज करते आहे। अप्पर लॅशेस आणि लोअर लॅशेस दोन्हीला मस्कारा लावून घ्यायचा आहे। मस्कारा लावताना खूप सावकाश लावायचा आहे आणि काळजीपूर्वक लावायचा आहे, नाहीतर आत्तापर्यंत केलेला आय मेकअप स्पॉईल होऊ शकतो। आता तुम्ही म्हणाल की मग कशाला लावायचा, पण मस्काराशिवाय आय मेकअप इनकम्प्लीट आहे, हेही तितकंच खरं। एक वेळ काजळ नाही लावलं तरी चालेल, पण मस्कारा हा लावायचाच। मेकअपचा फायनल पार्ट लिपस्टिक, पण त्याआधी लिप लायनरने छान लिप्सना आउटलाईन करून घेणार आहे। यासाठी मी परत माय ग्लॅमचीच लिप लायनर पेन्सिल यूज करते आहे। माझा शेड आहे 06 बे। यानंतर मी माय ग्लॅमचीच लिक्विड लिपस्टिक लावते आहे इन दिस शेड CU46। लिपस्टिक लावताना सुद्धा अजिबात गडबड करायची नाही, नाहीतर नॅचरल शेप जो आहे तुमच्या लिप्सचा तो बिघडू शकतो। त्यामुळे लावतानाच अगदी सावकाश वेळ घेऊन लावायची आहे लिपस्टिक। मी माझ्या साडीच्या काठाला मॅच होईल असा रेड शेड लावते आहे। तुम्ही दुसरी कोणतीही लिपस्टिक किंवा शेड यूज करू शकता। त्यांना आपला मेकअप झालेला आहे, पण इतका सुंदर मेकअप केला आहे तो टिकवण्यासाठी त्याला सेट तरी केलं पाहिजे। यासाठी मी शुगरचा सेटिंग स्प्रे यूज करते आहे। चेहऱ्यापासून थोड्या अंतरावर ठेवूनच सेटिंग स्प्रे आपल्याला स्प्रे करायचा आहे आणि ब्युटी ब्लेंडरने छान पॅक करून घ्यायचं आहे। आपला मेकअप झाला आहे, पण दागिन्यांशिवाय मेकअप लुक इनकम्प्लीट आहे, म्हणून पटकन जाते आणि दागिने घालून येते। तर मंडळी, हा आहे आपला